हाय फ्रेंड, वेलकम टू माय मॅथ क्लब चॅनल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेशिओ अँड प्रपोर्शन या चॅप्टरमधील प्रॅक्टिस सेट 4.1 बघणार आहोत. खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. क्वेश्चन फर्स्ट, फ्रॉम द फॉलोइंग पेअर ऑफ नंबर्स फाइंड द रिड्यूस फॉर्म ऑफ रेशिओ ऑफ फर्स्ट नंबर टू सेकंड नंबर. मीन्स खालील संख्येच्या जोड्यांमधून पहिल्या संख्येच्या गुणोत्तराचे कमी केलेले स्वरूप आपल्याला शोधायचे आहे. या ठिकाणी फर्स्ट, सेकंड अँड थर्ड आपल्याला रेशिओ फॉर्ममध्ये दिलेलं आहे. तर आपण फर्स्ट क्वेश्चन बघू. 72 आणि 60 याला आपल्याला याच्या फॉर्ममध्ये लिहिता येते 72:60. आणखी आपल्याला या 70:60ला 72/60 लिहिता येते. यामध्ये आपल्याला हायेस्ट कॉमन फॅक्टर शोधायचा आहे. असा फॅक्टर शोधायचा आहे की ते फॅक्टर्स म्हणजे तो नंबर 72ला पण भाग जाऊ शकते आणि 60ला पण भाग जाऊ शकते. असा हा 12 नंबर आहे. 72 डिवाइड बाय 12 अँड 60 डिवाइड बाय 12. 72ला 12ने डिवाइड केलं तर मिळते 6 आणि 60ला 12ने डिवाइड केलं तर मिळते 5 आणि 6/5ला आपल्याला लिहिता येते 6:5. हायेस्ट कॉमन फॅक्टर ऑफ 72 अँड 60 मधला आहे 12. Thus the reduced form of 72:60 is 6:5. This is the answer of the first question. Similarly, the second question we write in the form of 38:57. अशा प्रकारे लिहिता येते 38/57. आणि यामध्ये पण हायेस्ट कॉमन फॅक्टर आपल्याला शोधायचा आहे की 38ला पण तो डिवाइड करू शकते आणि 57ला पण डिवाइड करू शकते. असा हा 19 नंबर आहे. 38 डिवाइड बाय 90, 57 डिवाइड बाय 19. 38ला 19ने डिवाइड केलं तर मिळते 2 आणि 57नी 90ला डिवाइड केलं तर मिळते 3. या 2/3ला आपल्याला लिहिता येते 2:3. हायेस्ट कॉमन फॅक्टर आहे ऑफ 38 अँड 57 मधला 19. Thus the reduced form of 38:57 is 2:3. This is the answer. Similarly, the third question we write 52:78. Then we write 52/78. आणि यामधला सुद्धा आपल्याला हायेस्ट कॉमन फॅक्टर शोधायचा आहे. तर तो फॅक्टर्स या 52ला आणि 78ला डिवाइड करू शकते. असा हा नंबर आहे 26. ते 52ला आणि 78ला डिवाइड करू शकते. 52 डिवाइड बाय 26 आणि 78 डिवाइड बाय 26. डिवाइड केल्यानंतर आपल्याला मिळते 2/3. देन 2/3ला आपल्याला लिहिता येते 2:3. अँड हायेस्ट कॉमन फॅक्टर आहे 52 आणि 78 मधला 26. आणि आपल्याला दस द रिड्यूस फॉर्म मिळते. रिड्यूस फॉर्म ऑफ 52:78 इज 2:3. Similarly, the second question is find the reduced form of the ratio of the first quantity to the second quantity. खालील आपल्याला दिलेले आहे. तर पहिल्या राशीच्या दुसऱ्या प्रमाणाच्या गुणोत्तराचे घटलेले रूप आपल्याला शोधायचे आहे. तर फर्स्ट क्वेश्चन आहे 700 रुपीज 300 रुपीज. आपल्याला अशा फॉर्ममध्ये लिहिता येते ₹700 इज टू ₹308. आणखी आपल्याला अशा फॉर्ममध्ये लिहिता येते 700/308. यामध्ये सुद्धा आपल्याला हायेस्ट कॉमन फॅक्टर शोधायचा आहे की जे 700ला पण डिवाइड करू शकते आणि 308ला पण डिवाइड करू शकते. असा फॅक्टर आपल्याला मिळते 28. 700 डिवाइड बाय 28 अँड 308 डिवाइड बाय 28.
डिवाईड केल्यानंतर आपल्याला मिळते 25/11. दिस 25/11ला आपल्याला लिहिता येते 25:11. This is the answer. Hence the highest common factor of 700 and 308 is 28. Similarly the second question आहे, त्यामध्ये दिले आहे 40 रुपीज, 12 रुपीज अँड 40 पैसे. आपल्याला फर्स्ट क्वांटिटी रुपीजमध्ये दिलेली आहे आणि सेकंड क्वांटिटी रुपीज म्हणजे रुपीज आणि पैसेमध्ये दिले आहे. तर आपल्याला एकाच क्वांटिटीमध्ये कन्वर्शन करायचं आहे पैशामध्ये. तर आपल्याला रुपीजचं कन्वर्शन पैशामध्ये करायचं आहे. तर आपल्याला लिहिता येते 40 रुपीज इज इक्वल टू द 1400 पैसे. यामध्ये 12 रुपीजचा अगोदर आपण पैशामध्ये कन्वर्शन केल्यानंतर मिळते 1200 पैसे प्लस 40 पैसे. तर याचे ॲडिशन केल्यानंतर मिळते 1240 पैसे. आता दोन्ही क्वांटिटी सेम झालेल्या आहे, पैशामध्ये आपण कन्वर्ट केले आहे. तर मिळते 40 रुपीज इज टू 12 रुपीज 40 पैसे. ह्या दोन्हीचं आपण एकच क्वांटिटीमध्ये कन्वर्शन केलेलं आहे. तर आपल्याला अशा प्रकारे लिहिता येते 1400 पैसे इज टू 1240 पैसे. नाव वी राईट धिस इन द फॉर्म ऑफ 1400 बाय 1240. नाव यामध्ये सुद्धा आपल्याला कॉमन फॅक्टर शोधायचा आहे की जे या 1400ला पण डिवाईड करू शकते आणि 1240ला पण डिवाईड करू शकते. असा तो फॅक्टर आहे 40. 1400 डिवाइड बाय 40 अपॉन 1240 डिवाइड बाय 40 आणि डिवाइड केल्यानंतर आपल्याला मिळते 35/31. नाव दिस 35/31 आपण अशा प्रकारे लिहू शकतो 35:31. हे इज द हायेस्ट कॉमन फॅक्टर ऑफ दिस 1400 इज टू 1440 is 40 is the highest common factor. Now this is the answer. थर्डमध्ये दिलेलं आहे 5 लिटर आणि 2500 ml. तर आपल्याला या दोनपैकी एका क्वांटिटीमध्ये कन्वर्शन करायचं आहे. तर आपण यामध्ये करणार आहोत ml मध्ये कन्वर्शन करणार आहोत या लिटरचं. तर 5 लिटर मीन्स 5000 ml बिकॉज 1 लिटर मीन्स 1000 ml. नाव आता आपण या ml मध्ये दोन्ही क्वांटिटीचं कन्वर्शन केल्यानंतर आपल्याला लिहिता येते देअरफॉर वी राईट धिस 5000 ml इज टू 2500 ml. नाव दिस क्वांटिटी आपल्याला अशा प्रकारे लिहिता येते 5000 अपॉन 2500. यामध्ये आपल्याला हायेस्ट कॉमन फॅक्टर शोधायचा आहे. तर जे 5000 आणि 2500ला डिवाइड करू शकते. तर यामध्ये आहे हायेस्ट कॉमन फॅक्टर इज 2500. 2500ला डिवाइड करते 2500. तर मिळते आपल्याला डिवाइड केल्यानंतर 2/1 आणि याला लिहिता येते 2:1. यामध्ये लिहिते मी हायेस्ट कॉमन फॅक्टर ऑफ धिस 5000 and 2500 is 2500. This is the answer. फोर्थ क्वेश्चन. या क्वेश्चनमध्ये दिले आहे 3 year 4 month इंटू 5 year 8 month. या दोन्ही क्वांटिटीमधून आपल्याला एकाच क्वांटिटीमध्ये कन्वर्शन करायचं आहे. आपण करणार आहोत मंथमध्ये कन्वर्शन. तर 3 year 4 monthला आपण अशा प्रकारे लिहू शकतो 3 year 4 months is equal to the 3 year plus 4 months. 3 into 12 means 1 year means 12 month. एक वर्ष म्हणजे 12 महिने. 1 year means 12 months. Now
3 × 12 केल्यावर मिळते 36 प्लस धिस 4. आफ्टर ॲडिशन धिस देन वी गेट 40 months of this first quantity. Now the second quantity 5 years to 8 months. Then we write this 5 year plus 8 months. Now 5 into 12 means 1 year is equal to the 12 month plus this 8. Now multiply this, then we get 60 plus 8. After addition then we get 68 months. Now we find the second quantity and then this two quantity we find this two quantity are similar. आपण मंथमध्ये कन्वर्शन केलं त्या दोन्ही क्वांटिटीचं. देन वी राईट धिस 3 year 4 months is to 5 year 8 months is equal to the this 40 months is to 68 months. Then we write this 40 by 68. देन यामध्ये सुद्धा आपल्याला हायेस्ट कॉमन फॅक्टर फाइंड करायचं आहे. तर जे दोन्ही याला भागू शकतो तर त्यामध्ये हायेस्ट कॉमन फॅक्टर आहे 4. 68 डिवाइड बाय 4. हायेस्ट कॉमन फॅक्टर इज 4. then dividing then we get 10 by 17. या 10 by 17 ला आपण अशा प्रकारे लिहू शकतो 10:70. Now this is the answer. Similarly the fifth question is 3.8 kg into 1900 ग्राम. या दोन्ही क्वांटिटी डिफरंट आहे. एक ग्राममध्ये दिलेलं आहे, एक किलोग्राममध्ये दिलेलं आहे. आपण ग्राममध्ये या किलोग्रामचं कन्वर्शन करू म्हणजे दोन्ही क्वांटिटी आपल्याला ग्राममध्ये मिळते. तर 3.8 kgला अशा प्रकारे लिहू शकतो 3.8 into 1000 ग्राम means 1 gram is equal to 1 kg. 1 kilogram means 1000 gram. Now multiplying this quantity then we get 3800 gram. Now both these quantity are similar. ग्राम मध्ये आपण आणलेल्या दोन्ही पण क्वांटिटी देन आपण अशा प्रकारे लिहू शकतो therefore 3.8 kg is to 1900 gram is equal to 3800 gram is to 1900 gram. Now this quantity आपण अशा प्रकारे लिहू शकतो. या क्वांटिटीला 3800 डिवाइड बाय 1900. यामध्ये हायेस्ट कॉमन फॅक्टर आपल्याला शोधायचं आहे तर ते दोन्ही क्वांटिटीला डिवाइड करू शकते. तर यामध्ये हायेस्ट कॉमन फॅक्टर आहे 3800 डिवाइड बाय 1900. 1900 हा हायेस्ट कॉमन फॅक्टर आहे. 1900 डिवाइड बाय 1900 then we get after dividing this then we get 2/1 and now this 2/1 then we write this 2:1. Highest common factor is we write highest common factor of this 3800 and 1900 is 1900. Now this is the answer of this fifth question. Here this is the last example, sixth example of this second question. is 7 minute 20 second into 5 minute into 6 second. आपल्याला या सेकंडमध्ये कन्वर्शन करायचं आहे मीन्स दोन्ही क्वांटिटीला सिमिलर करायचं आहे. तर 7 मिनिट्स इंटू 20 सेकंड्सला आपण अशा प्रकारे लिहू शकतो 7 minutes प्लस 20 seconds. नाउ 7 into 1 minute means 60 seconds. 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद असते. तर आपण अशा प्रकारे लिहू शकतो इथे 7 into 60 प्लस 20. नाउ मल्टिप्लाय केलं 7 into 60ला तर मिळते 420 प्लस 20. देन ॲडिशन धिस देन वी गेट 440 seconds. 1 minute means 60 seconds. Now similarly the second quantity 5 minutes 6 seconds is equal to the 5 minutes plus 6 seconds. Then we write this minute into second. 60 seconds plus 6 then we get
300 plus 6 is equal to the 308 seconds. नाव आपण या दोन्ही क्वांटिटीला सेकंडमध्ये कन्वर्ट केलं. देन वी राईट 7 minutes to 20 seconds is to 5 minutes 6 seconds. Then is equal to the 440 seconds is to 306 seconds. Then we write 440 upon 306. Then highest common factor यामधला आहे 440 divided by 2 upon 306 divided by 2. This 2 is the highest common factor. Then after dividing this, then we get 220 upon 153. Then we write this term in the form of 220 is to 153. This is the answer, and the highest common factor of this 220 and 153 is 2. Hence, I hope तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.